हळदी कुंकासाठी जर तुम्हाला मसाला दुधाच्या ऐवजी नवीन काहीतरी ट्राय करायचं असेल तर हा हलवा, हा शिरा नक्की ट्राय करून बघा. मस्त लागतो. करायची अगदी सोपी पद्धत आणि प्रमाणही तुम्हाला सांगते. आताही मी अननस घेतला आहे, कट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बाहेर फळवाला कट करून देत असेल तर तुम्ही घेऊन या, किंवा घरी कट करायचं असेल तर या प्रकारे तुम्ही कट करू शकता. संपूर्ण सालं काढल्यानंतर आपल्याला बारीक बारीक काप करून घ्यायचे. शक्य तितके बारीक करून घ्या. आपल्याला ह्याला शिजून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं बारीकच छोटे छोटे काप हे पहा या प्रकारे करून घ्या. मी स्वच्छ परत धुवून घेतलं आहे. एका पातेल्यामध्ये आपल्याला आता 1 वाटी जितकं रवा घेतला आहे तितकंच मी साखर घेतली आहे. तुम्ही पाण्यात जरी शिजून घेतलं तरीही चालेल वेगळं, किंवा याच प्रकारे साखर आणि पाकामध्ये शिजवलं तरीही चालेल. पाकामध्ये आपल्याला याच्यासाठी शिजवायचं आहे, कारण अननसाला थोडासा आंबटपणा असतो आणि साखरेमध्ये जेव्हा आपण शिजवतो त्याचा आंबटपणा कमी होतो. आता 1 वाटी रव्याला 3 वाटी पाणी घ्या. 1 वाटीला मी 1 वाटी साखर घेतली आहे, थोडे पाव वाटी कमी. कधीकधी अननस जर आंबट असेल तर त्यानुसार तुम्ही साखर घ्या, थोडी कमी जास्त करू शकता. खूप आंबट असेल तर साखर थोडी जास्त घ्या. आता मी कढईमध्ये तुपामध्ये ड्रायफ्रूट्स परतून घेतलेत. 1 वाटी रवा घेतला आहे. आता 1 वाटी रव्यामध्ये साधारण 4 ते 5 प्लेट शिरा होतो आरामात. ज्यानुसार तुम्ही बायकांना बोलवता त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता. हे 5 ते 7 मिनटं छान शिजून घ्या. अननसाच्या फोडी छान शिजेपर्यंत, मऊ होईपर्यंत शिजून घ्या, म्हणजे खाताना दातामध्ये लागणार नाहीत. हे पहा, हलका ब्राऊन रवा झालेला आहे आपला. आता अननसही शिजले. आधी तुम्ही अननस छान शिजून घ्या. याला 5 ते 7 मिनटं छान बारीक गॅसवरती शिजून घ्या. नंतर हवं तर तुम्ही रवा भाजून घ्या आणि या प्रकारे रवा, अननस, वरतून 1 चमचाभर तूप टाका. झटपट टेस्टी असा शिरा तयार होतो. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचा असेल त्यानुसार वाटीनुसारच माप घ्या. अगदी परफेक्ट बनतो. तुम्ही करून ठेवू शकता. जेव्हा कोणाला सर्व करायचं असेल गरमागरम प्लेटमध्ये सर्व करून घ्या. 1-2 मिनटं झाकून घ्या. फटाफट टेस्टी. आणि काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल हळदी कुंकाला तर नक्की या प्रकारचा शिरा ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.